अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांना प्रसूतीसाठी देखील परराज्यात जावं लागतं। जिल्ह्यात हवी तशी चांगली सेवा शासकीय रुग्णालयात मिळत नाही। खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतात। त्यातच शासकीय रुग्णालयात स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून महिला डॉक्टरांची नियुक्ती करणं आवश्यक आहे, अशी आपली प्रमुख मागणी आहे, असं मत अर्चना घारेपरब यांनी व्यक्त केलंय। तसं बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी आरोग्याची परिस्थिती आहे ती अतिशय दारुण आहे। सगळी व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे। आता जिल्हा रुग्णालय असेल, मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल असेल, प्रत्येक ठिकाणी म्हणजे रिक्त पद आहेत, डॉक्टर नाही आहेत, जे आहेत ते काही मेडिकल ऑफिसर्स आहेत फक्त, पण काहीच म्हणजे सोयी सुविधा अशा नाही आहेत। आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाईट याच्यासाठी वाटतं की महिलांच्या ज्या म्हणजे गायनॅक विभाग असेल तर तिथे तज्ञ डॉक्टर नाही आहेत। आणि मग अशा वेळेला महिला जाणार कुठे? आता आपले ओरोसचं रुग्णालय झालं, तर तिथे महिलांच्या कोणत्याही म्हणजे मी बघितलं तर तज्ञ डॉक्टर नाहीयेत। म्हणजे हार्डली महिन्यातनं 4 ते 5 डिलिव्हरी तिथे होताना दिसतात। आणि कितीतरी महिलांना गोव्याला जावं लागतं। म्हणजे इथे तर मग सावंतवाडीला एखादं असेल रुग्णालय, कणकवलीला जावं लागतं। म्हणजे ओरोसला जिल्हा रुग्णालय असूनही तिथे चांगल्या सुविधा मिळत नाही। आणि महिलांचं म्हणजे खूप वाईट वाटतं त्यामुळे की यासाठी आमची मागणी अशी राहील की एखादं गायनॉकॉलॉजिस्ट म्हणजे एक लेडीज गायनॉलॉजिस्ट मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे। आणि ती असावी इथे जिल्ह्यामध्ये ओरोसला रुग्णालयामध्ये। कारण महिला कसं आपले प्रश्न किंवा काही असतील ते महिला गायनॉकॉलॉजिस्ट कडे अजून इझिली मांडू शकतात। त्यामुळे एक गायनॉकॉलॉजिस्ट चांगलं लेडीज तिथे पाहिजे, डॉक्टर्स पण चालतील म्हणजे असावेत। असं म्हणजे व्यवस्था इतकी वाईट आहे आणि प्रत्येक वेळेला काही झालं मेजर प्रॉब्लेम, सिझर झालं, काय झालं तर मग इथे काहीच नाहीये त्यांच्याकडे, प्राथमिक व्यवस्था नाहीयेत काही। त्यामुळे ही मोठी मागणी आमची सगळ्यांची असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं। काल तर आमचं आंदोलन पण झालं, अमितजी सामंत होते, सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं आणि डीनकडे मागणी केली। तर आमची तशीच मागणी राहील आणि जर शासनाने इथे लक्ष दिलं नाही तर आम्ही सगळे त्याच्यासाठी आंदोलन उभं करू, रस्त्यावर उतरू। पण आमच्या महिलांना चांगल्या सुविधा, आरोग्याच्या व्यवस्था ह्या मिळाल्याच पाहिजे आणि आमचा तो अधिकार आहे आणि आमची ही मागणी आहे। आता म्हणजे तुमचं म्हणणं की आता ही जी एज्युकेटेड जी मुलं आहेत जी बाहेर शिकतात ती परत कोकणात येत नाहीत, कारण मग त्यांना इथे पुढे काही दिसत नाही स्कोप, किंवा पुढे इथे येऊन आपण काय करणार। त्यामुळे ते रोजगाराच्या निमित्तानं बाहेर जातात आणि मग कोकणाकडे दुर्लक्ष होतं। ह्या मुलांना कुठेतरी इथेच रोजगार मिळाला पाहिजे, इथेच कुठेतरी त्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, मग लोक इथे राहणार। आता इथे साधारण बेसिक डॉक्टर पण नाही, ते हॉस्पिटल्स पण नाही, मग काय इथे राहणार आपले लोक, बाहेरच जाणार। तर तुम्ही म्हणाले की सेप्टिक होतं किंवा इन्फेक्शन होतं, खरंच आमच्या महिलांना म्हणजे महिला कशा असतात सगळ्या गोष्टी आपल्या अंगावर काढत असतात आणि अतिशय जास्त झालं की मग डॉक्टरकडे धाव घेतो आपण। आणि महिला सहनशील असतात आणि पण हे अति जास्त झालं की ते जीवावर बेतू शकतं। अशा कितीतरी कुटुंबातल्या महिलांना हा त्रास झालेला आहे किंवा एखादी कुटुंब उद्ध्वस्त झालेली असतात त्याच्यामुळे। तर त्यामुळे ह्या गोष्टी, ह्या सुविधा ह्या सिंधुदुर्गातच पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाहिजेत। आणि त्यासाठी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, कोणताही पक्ष गट तट सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, तर कुठेतरी याला वाचा फुटेल, कुठेतरी आम्हाला सुविधा मिळतील असं वाटतं। नक्कीच आता आम्ही तर मागणी करतोच आहे की महिला गायनॉकॉलॉजिस्ट पाहिजे। म्हणजे पुरुष गायनॉकॉलॉजिस्ट असेल तर त्यांना विरोध नाहीये आमचा, पण जर महिला गायनॉकॉलॉजिस्ट मिळाली तर दुधात सागर, चांगली गोष्ट आहे। आणि महिला इझिली मांडू शकतात त्यांचं जे म्हणणं आहे, काही त्यांना सांगता येत नाही, काही लाजाळू असतात महिलांमध्ये, ह्या सगळ्या त्यांना इझिली बोलता येईल। त्यामुळे महिला गायनॉकॉलॉजिस्ट असावं म्हणून आम्ही असं निवेदन पण देऊ, पाठपुरावा करू, डीनकडे मागणी करू आणि अगदीच काही नाही झालं तर आंदोलन करू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।